माझं नाव असलम आहे. मी MIDC पुणे येथे राहतो. मागच्या 4 वर्षांपासून मी मशीन ऑपरेटिंगचे काम करतो. 1 वर्षांपूर्वी आमच्या मालकांनी ही बुल मशीन विकत घेतली आणि तेव्हापासून मी या मशीनवर ऑपरेटर म्हणून काम करतो. आमची मशीन MIDC मधील सॅनी कंपनी येथे आमच्या मालकांनी भाड्याने दिलेली आहे. कंपनीमधील अवजड कामांसाठी आम्ही मशीन वापरतो. याआधी मी इतर कंपनीच्या मशीनही चालवल्या आहेत, परंतु त्याहीपेक्षा बुल मशीन मला जास्त चांगली वाटते, कारण बुल मशीनला भरपूर फॅसिलिटीज दिल्या आहेत. आमची मशीन साधारण 3.5 लिटर प्रति तास एवढं एव्हरेज देते, त्यामुळे आमची इंधन बचत होते. मशीनला ताकद सुद्धा भरपूर असल्यामुळे कमी खर्चात आणि कमी वेळेत जास्त काम होते. लोडिंग करत असताना लोडर ताकदवान आणि उंच असल्यामुळे पटापट वेगाने काम होते. आता आमची मशीन या कंपनीमध्ये साधारण 1 वर्षापासून काम करत आहे, परंतु आम्हाला मेंटेनन्सची काहीही अडचण आली नाही. मशीन मध्ये कोणताही प्रॉब्लेम आला नाही. मशीन एकदम व्यवस्थित आणि फास्ट चालते. कंपनीमध्ये इतर ब्रँडच्या मशीनही काम करत आहे, परंतु त्यांच्यापेक्षा बुल मशीन हमखास वेगाने काम करते. त्यामुळे आता सॅनी कंपनीने आमच्या सोबत पुढच्या 2 वर्षांचा करार सुद्धा आधीच केला आहे.